ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप स्वागत आहे या 15व्या अध्यायामध्ये। आवाज येतोय का मग सगळ्यांना? आता येतोय आवाज माताजी माझा? हो माताजी. येतोय ना? ठीक आहे. कुणाचं नेट इश्यू असेल तर प्लीज चेक करा, नेटवर्कमुळे कदाचित येत नाही. ओके ठीक आहे माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. ओके ग्रेट. तर आपण या 15व्या अध्यायात सुरुवात करणार आहोत आणि खूप आनंद आहे, खूप स्वागत आहे सगळ्यांचं. हा आनंद शतगुणी द्विगुणी शतगुणी आनंद भगवंतांना आहे. त्या भगवंतांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण या 15व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. 15व्या अध्यायाचं महत्व हे थोर आहे. सगळेच अध्याय तितकेच महत्वाचे आहेत, पण काही अध्यायांची थोरवी ही वेगळी आहे. आणि असे हे पुरुषोत्तम भगवान पुरुषोत्तम ज्यांना आपण प्रत्येक आधीच्या मग पहिलं ईश्वर, ज्या गीतेचे 5 विषय कुठले आहेत तर त्याच्यामध्ये ईश्वर, आणि हे ईश्वरच कसे परम कारण आहेत, पुरुषोत्तम आहेत. आणि आपण आधीही याचा उल्लेख ऐकलाय की भगवंतांनी प्रत्यक्ष स्वतःच्या विभूती की जे सूचक अभिव्यक्ती ज्यांनी दाखवलेल्या आहेत. आणि मग दुसऱ्या अध्यायापासून हे आपण ज्ञान घ्यायला आलेलो आहोत की पहिल्यांदा भगवंतांनी ज्ञानापासून गुह्य ज्ञान दिलेलं आहे. मी तू शरीर नाही आत्मा आहेस. मग हा आत्मा काय आहे तर परमात्म्याचा अंश आहे. आणि मग जे आपण जो आत्मा आरूढ आहे पण तो रथ कसा चालणार आहे जेव्हा ती नियंत्रित होणार आहे. आणि त्या आत्म्याला कशा प्रकारे जर धार्मिक अन्न जर आध्यात्मिक अन्न दिलं नाही तर कसं काय करणार आहे. नाहीतर कुठेतरी या भौतिक युगाची इंद्रिय बुद्धी आणि मन हे सगळं कामवासनेमध्ये आहे. आणि म्हणूनच त्या आत्म्याला आध्यात्मिक ज्ञान दिल्यावर मग ती इंद्रिय आणि हे सगळं नियंत्रित होणार आहे. आणि त्या नियंत्रणासाठीच हे आध्यात्मिक ज्ञान आवश्यक आहे, जिथे आपण आज वेदांत सूत्रालाही जाणणार आहोत. आणि कालच्या अध्यायामध्ये आपण थोडीशी 14व्या अध्यायाची रिव्हिजन अशी काल वर्ग नाही होऊ शकला. तर 3 गुणांनी आत्मा कसा बद्ध होतो
मग सात्विक, राजसिक आणि तामसिक या 3 गुणांचा आपण उल्लेख बघितला आणि कशा प्रकारे मग या 3 गुणांचे जे वैशिष्ट्य आहेत आपण बघितली. या त्रिगुणांमध्ये कशा प्रकारे झटापट आणि चढाओढ चाललेली असते, की मग सात्विकता, राजसिकता आणि तामसिक या तिन्हीचा प्रभाव मनुष्यावर असतो. मग मनुष्याला कशा प्रकारे स्वतःला या गुणातीत न्यायचंय. मग सात्विकता निश्चितच पुण्य मार्गाला नेते. सात्विकता ही निश्चितच एक चांगली व्यक्ती बनवते आणि एखादी पवित्र विचार आणि मन मन अतिशय शुद्ध होतं. परंतु त्याच्याही पलीकडे मग ही सत्व, रज आणि तम. मग रज आणि तम तर सगळे वासनेमध्ये आहेत. कारण राजसिकता कुठेतरी इतकी वासनेमध्ये आहे, की ही गोष्ट मला हवीच आहे. मग ती कुठल्या का प्रकारे होईना, पण ती मिळवायचीच आहे मला. आणि तामसिकता पूर्ण अज्ञानामध्येच आहे, स्वतःच्याच वलयाभोवती आहे. कारण कुठल्याही प्रकारचं ज्ञान नाहीये. जे काही आहे ते सगळं अज्ञान आहे आणि अज्ञानामध्ये हा मनुष्य स्वतःला एका खोल दरीमध्ये नेत जातो आणि मग कुठेतरी अधःपतनाला कारणीभूत होतो. अधःपतन होण्याला कारणीभूत होतो. आणि म्हणूनच या सगळ्याच्या गुणातीत आपण बघितलं की 13व्या अध्यायात ज्ञान काय आहे आणि बाकी सगळं जे अज्ञान आहे. मग ज्या दुसऱ्या अध्यायापासून स्थिताधीर मुनीचे जे गुण बघितले, ज्या ब्राह्मणाचे गुण आणि अ, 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 ज्या परवा आपण सात्विक मनुष्याच्या पलीकडे मग या गुणातीत जर व्हायचं आहे, की मग या आध्यात्मिक जो मूळ आध्यात्मिक स्वभाव आहे, 13व्या अध्यायामध्ये ज्या संज्ञा आपण जाणण्याचा प्रयत्न केला, की मग मूळ स्वभाव हा तुझा अध्यात्म आहे. प्रकृतीचा स्वभाव अध्यात्म हा प्रकृती ही भौतिक प्रकृती आहे. पण जो ब्रह्म आहे, जो जीवात्मा आहे, त्याचा मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे. आणि म्हणूनच मग या सगळ्याला पलीकडे जायचं असेल, की जो जो परमात्मा, ज्या परमात्म्याच्या स्वभावाची प्राप्ती करायची असेल, तर निश्चितच निष्काम कर्म करणं. थोडी काळजी घ्या आवाजाची. मी कोणाला म्यूट करत नाहीये, पण मला वाटतं म्यूट ठेवते मी. नमस्कार. आणि म्हणूनच म्हणजे सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता ही तिन्हीही कुठेतरी बद्ध करते त्या आत्म्याला. जसं मी म्हटलं, की पावसाचा थेंब खाली येताना अत्यंत पारदर्शक असतो, पण तो जेव्हा मातीत मिसळतो तेव्हा त्याचा चिखल होतो आणि तसंच आहे. जो जो मी सांगत होती आध्यात्मिक स्वभाव हा मूळ आपण आध्यात्मिक आहोत. आपण क्वालिटेटिव्हली आपण गुणांनी आपण भगवंतांसारखेच आहोत. पण म्हणून भगवंत नाही, क्वांटिटेटिव्हली नाही. भगवंतांच्या ज्या आंतरिक शक्ती आहेत आणि भगवंत हे आध्यात्मिक आहेत. आपण या भौतिक जगतामध्ये आहोत, पण निश्चितच आपण त्या आध्यात्मिक मूळ स्वभावाला जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच हा 3 गुणांनी आत्मा बद्ध होतोय. हे जी व्यक्ती जाणते ती गुणातीत होऊ शकते. कारण आपण कुठेतरी बद्ध होतो. सात्विकता पण बांधतीये, राजसिकता पण बांधतीये. राजसिकता आणि तामसिकता तर बांधतेच आहे. पण सात्विकता ही कुठेतरी सुखाशी बांधतीये. कारण जो सात्विक गुण आहे, ज्या गुणांमुळे कुठेतरी जे काही सुख मिळतं आहे, त्या गुणांनी तो आत्मा बद्ध होतोय. त्या सात्विकतेने तो आत्मा बद्ध होतोय त्या भौतिक जगतामध्येच पुन्हा. मग कुठेतरी घसरायची भीती आहे. राजसिकता आणि तामसिकता तर कुठेतरी वासनेमध्येच आहे. कारण राजसिकता म्हणजे कुठेतरी ती कामवासना. मग ती गोष्ट मिळवायचीच आहे. कसंही करून मला ती गोष्ट मिळवायची आहे. आणि अशा या वासनेमध्ये मनुष्य स्वतःला कुठल्या गोष्टीमध्ये कशा प्रकारे आचरण करू शकतो, हे जाणून घेतलं आपण. आणि तामसिकता अज्ञानामध्ये असते. मग ती व्यक्ती मूर्खपणाचं वर्तन करते. मूर्ख म्हटलेलं आहे तामसिक व्यक्तीला. कारण अज्ञान आहे सगळं. राजसिकता कुठेतरी सकाम कर्मानी बांधली जाते. कारण राजसिकतेमध्ये फळं हवी आहेत. सात्विकतेमध्ये जरी पुण्यकर्म केलं जात आहे, जरी जरी इंद्रिय कुठेतरी नियंत्रित केली जात आहेत, पुन्हा सुखाने बांधलं जातोय पण तो आत्मा. राजसिकतेमध्ये काय होतंय, सकाम कर्म केली जात आहेत. कारण ती कर्माची फळं मला भोगायची आहेत. मी हे केलंय तर मी झाड लावलंय तर मलाच फळं खायची आहेत त्याची. पण त्याच्यात कुठे कुठे तिथे कृतज्ञता नाहीये. मग त्या भगवंताला अर्पण करणं नाहीये किंवा ती कृतज्ञता कुठल्याच भावनेमध्ये व्यक्त करणं नाहीये. म्हणून ती राजसिकता जी कुठेतरी वासनेमध्ये बांधतीये व्यक्तीला. आणि तामसिकता अज्ञान मूर्खपणाने बांधते आणि म्हणून असा हा आत्मा बद्ध होतोय 3 गुणांनी.
आणि म्हणून याची वैशिष्ट्ये आपण ऐकली आणि त्याच्यामध्ये मग मृत्यूनंतरही जी सात्विकता आहे ती कुठेतरी स्वर्ग लोकाला, कारण पुण्यकर्म केली जातायत. त्यामुळे सात्विकता निश्चितच त्या पुण्यकर्मामुळे तिला स्वर्गसुख मिळणार आहे. पण हे स्वर्गसुख किती काळ हो टिकणार? ते कुठेतरी पुन्हा नश्वर आहे ते स्वर्गसुखही. कारण काय होतं जेव्हा पापपुण्याची तिथे कुठेतरी मोजदाद केली जाते. मग जेव्हा पुण्य क्षीण होतंय तेव्हा मनुष्य पुन्हा मृत्यूलोकामध्येच जन्म घेतोय. मग राजसिकता कुठेतरी पृथ्वी लोकावर जन्म घेते. कारण सकाम कर्मात अडकलेली आहे. त्या कर्मफळांच्या बंधनात, कारण मला हे हवंय, मला ती हवंय, ती इच्छा बांधतीये कुठेतरी मनुष्याला आणि मग त्या 84 लक्ष योनीतून जन्म मिळतो. आणि तामसिकता पशुयोनीमध्ये, तामसिकता कुठेतरी नरकात ढकलतीये. आणि म्हणून या 3 वर्णनाला आपण 3 लोकांचं वर्णन ऐकलेलं आहे आणि हे सगळं वर्णन ऐकून म्हणून हा जो आत्मा बद्ध होतोय, तो आत्मा बद्ध होतो हे जी व्यक्ती जाणतीये ती निष्काम कर्माकडे वळतीये आणि तीच अकर्माकडे वळतीये. ज्या भक्ती सेवेचे आपण मार्ग जाणलेले आहेत आणि म्हणून ते फळ की भगवंताला कर्माची फळं अर्पण केली जातायत. मग या व्यक्तीला कुठलंच बंधन नसतं हो. मग एक उत्तम भक्त भगवंताला उत्तम प्रकारे जाणू शकतो आणि भगवंतांना हा भक्त निश्चितच विशेष असतो. आणि म्हणून या गुणातीत कसं व्हायचं आहे ते आपण जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग या ब्रह्मज्योतीला कसा या भगवंतांचा आधार आहे, या परमात्म्याचा आधार आहे, या परब्रह्माचा आधार आहे. कारण कुठेतरी स्वतःला तितकं जेव्हा आपण आधी जाणलं, आधीच्या अध्यायांमध्ये 13व्या अध्यायात किती सुंदर वर्णन केलेलं आहे, की हा आत्मा चालवतोय शरीर, मग हा ड्रायव्हर आहे. नाहीतर हे शरीर जसं मी म्हटलं किती प्रॅक्टिकल गोष्ट आहे. कारण एखादी व्यक्ती मृत्यू पावण्यापूर्वी कुठेतरी ती कोणाची तरी रिलेटिव्ह असते, कोणाचा मित्र-मैत्रीण ते नावाने संबोधलं जातं हो. पण ती व्यक्ती मृत्यू पावल्या क्षणीच त्याची बॉडी होते हो, शरीर होतं. मग ही बॉडी कधी आणली जाणार आहे? घरी बॉडी कधी आणणार आहे? कारण हे फॅक्ट आहे हो ही. जसा याचा उल्लेख आधी मी केला होता आणि म्हणूनच मग हा आत्मा, शरीर नाही आत्मा आहे ही गोष्ट जाणणं, की हा आत्मा नवीन वस्त्र धारण करतो आहे. की एक शरीर जीर्ण झाल्यानंतर दुसरं वस्त्र दुसऱ्या आत्म्याला धारण करतो आहे. आणि हा आत्मा आपण जाणला, की आत्मा हा ड्रायव्हर आहे. आत्म्याशिवाय हे निर्जीव आहे हो शरीर. आणि हा आत्मा कुठेही शरीरात मिसळत नाही. शरीरातल्या ना रक्तात, पेशीत, मांसात, हाडांमध्ये कशातही मिसळत नाही. जसं ते आकाश आहे ना, ते सूर्य-चंद्रापासून किती वेगळं राहिलेलं आहे, त्याचं अस्तित्व वेगळं आहे. त्याचप्रमाणे हा आत्मा शरीरापासून वेगळा आहे. आणि हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. हे जो जाणतोय, की मी शरीराच्या आत राहतो आहे. मी शरीर नाही, मी शरीराच्या आत निवास करणारा आहे. हे जी व्यक्ती जाणतीये ती ज्ञानाच्या चक्षुने निश्चितच भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकते. कारण कुठेतरी तो आध्यात्मिक उन्नती साधली जाते. निष्काम पद्धतीने ते कर्म केलं जातं. मग त्या व्यक्तीला कुठलंच बंधन नसतं हो. कुठलंही बॉन्डिंग नसतं. जी गोष्ट ॲटीज केली जाते आणि म्हणून ती भौतिक जगतामध्ये पण अत्यंत सुखाने निवास करू शकते. कारण कुठल्याही कर्मफळांची तिला अपेक्षा नसते. त्या कर्माची सगळं जे काही क्रेडिट असतं ना, ते भगवंताला दिलेलं असतं. मग त्या कर्मफळाच्या बंधनातही ती व्यक्ती अडकत नाही. अशी ती गुणातीत झालेली व्यक्ती असते. मामच्या यो व्याभिचारे. कशा प्रकारे गुणातीत व्हायचं हे आपण जाणण्याचा प्रयत्न केला आणि आजच्या अध्यायामध्ये आपण जाणणार आहोत मग हे भौतिक जग काय आहे ज्याच्यापासून आपण म्हटलं की हे ज्ञान कशाचं भगवंत देत आहेत की हे श्रेष्ठ ज्ञान मी तुला देतोय जे घेऊन ऋषींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे कारण भौतिक जगातून कुठेतरी अलिप्तता साधलेली आहे कुठेतरी अनासक्ती साधलेली आहे आणि म्हणूनच या भौतिक जग म्हणजे काय आहे या भौतिक जगाला आपण जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत काय आहे नक्की हे मसंग शस्त्रेण दृढेन छित्त्वा आता माताजींनी इतका सुंदर अध्याय आहे आणि खूप सुंदर श्लोक आहेत त्याच्यामध्ये मग हे स्थलांतर कसं साधलं जातंय मनुष्य हा जो जीवात्मा आहे हा हॉपिंग करतोय हो ट्रान्स मायग्रेशन की हा एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर कारण एका जन्मातून दुसऱ्या जन्मात अशा प्रकारे त्याची उड्या मारणं चाललेलं आहे कशाने तर कुठेतरी इच्छा भगवंतानी जो इच्छा दिलेली आहे जी इच्छेची सूट दिलेली आहे त्यालाच आपल्याला जाणायचंय की काय आहे नक्की हे भौतिक जग आणि मग एका भक्ताला मग एखादी पवित्र मनाने शुद्ध व्यक्ती निश्चितच कुठेतरी हे त्यागण्याचा प्रयत्न करील पण एखादी भक्त आहे ना ते ते झाड कारण ज्या ज्या इच्छांना कुठेतरी काढूनच टाकायचंय अनासक्त व्हायचंय त्याच्यापासून आणि मग ज्या कृष्णाला ज्या भगवंताला पुरुषोत्तम ज्या परम कारणाला परम तत्वाला जाणायचं की कृष्ण हा देखभाल करता आहे मग आपण निर्मिती आहोत त्याची
आणि भगवंत आपल्याला भगवंत आपल्याला कुठेतरी आपलं रक्षण आपल्याला आपलं पोषण करतायत आणि आपल्याला सांभाळतायत हो भगवंत. आय एम क्रिएटेड, आय एम मेंटेन्ड बाय गॉड असं आपण म्हणजे आपण कोण आहोत, की आपण या भौतिक जगतामध्ये आहोत आणि आपण हा अध्यात्म मूळ स्वभाव भगवंतांसारखा आहे आणि हे भगवंत हे पुरुषोत्तम कोण आहे, त्या पुरुषोत्तमांना जाणणार आहोत. मग ज्या च्युत आणि अच्युत, मग क्षर आणि अक्षर याच्या पलीकडे कोण आहे, तर परब्रह्म आहेत. परब्रह्म पुरुषोत्तम भगवंत आहेत. ज्या भगवंतांना आपण जाणणार आहोत आणि ज्या वेदांत सूत्रामध्ये मग वेदांचा अंत म्हणजे भगवंत. वेदांना जाणलंय पण कृष्णालाच जाणलं नाहीये. तिथे कृष्ण मिसिंग असेल तर काय वेदांना जाणलंय? आणि त्या वेदांत सूत्रामध्ये जे लिहून ठेवलेलं आहे, जो संबंध प्रस्थापित होतो आपला, तो कोणाशी संबंध प्रस्थापित होतो? तर हा आत्म्याचा परमात्म्याशी संबंध कसा प्रस्थापित होतो? आणि हाच तो प्रस्थापित संबंध आपल्याला संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन जे आपण आधीच्याही 10व्या अध्यायामध्ये चतुश्लोकी गीतेमध्ये वाचलेलं आहे. अहम सर्वस्य प्रभवो, की मग सगळ्या सगळ्या सृष्टीचा मी पालन करता आहे. अशा प्रकारे या वेदांत सूत्रांना आपल्याला वेदांत सूत्रांमधून भगवंताला जाणायचं आहे आणि या पुरुषोत्तमांना जाणायचं आहे, की यांच्या धामाला गेल्यानंतर पुन्हा मनुष्य त्या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. जेव्हा पुरुषोत्तमांना जाणतो. मग अर्जुनाने कधीच हे जाणलेलं आहे हो. परंतु हे सगळं ज्ञान आपण घेतोय, की ज्या भौतिक जगतामधून जर आपल्याला कुठेतरी सुटका करून घ्यायची आहे, जर कुठेतरी या बंधनातून मुक्तता करायची आहे, ती मानसिकता कुठेतरी डेव्हलप करायची आहे, विकसित करायची, आध्यात्मिकता उन्नत करायची आहे, तर या भगवंतांना जाणलं पाहिजे आणि तेच ज्ञान आपण घेतोय. मग काय नक्की करायचं आहे? तर ज्ञानाने स्वतःला परिपूर्ण करायचं आहे. हे ज्ञान आत्मसात करायचंय. त्या ज्ञानाचं ऍप्लिकेशन, त्या ज्ञानाला उत्तम आध्यात्मिक गुरुकडून मग भगवंतांच्या सेवेमध्ये कशा प्रकारे स्वतःला झोकून द्यायचं आहे, कशा प्रकारे स्वतःला विलीन करायचं, हे एका उत्तम गुरुकडून कसं जाणायचंय, या सर्व गोष्टींचा आपण थोडक्यात अभ्यास करणार आहोत. खूप सुंदर श्लोक आहेत या अध्यायामध्ये. सगळेच सगळेच स्मरणात ठेवण्याचा खरोखर प्रयत्न करा. 15.1 श्री भगवान वाच, भगवंत म्हणतायत, ऊर्ध्वमूलमधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्यं वेद स वेदवित्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहे आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे जे झाड आहे, असा हा वटवृक्ष आहे. हा वटवृक्ष म्हणजे एक पूर्ण अध्यात्म आहे आणि हा अत्यंत आध्यात्मिक वृक्ष आहे. परंतु हा हा आध्यात्मिक वृक्ष आपल्याला कसा दिसतोय? तर हा जो भौतिक जगतासारखा दिसतोय, मग हा भौतिक जगतासारखा दिसणारा आध्यात्मिक वृक्ष ज्याचं चित्र आपल्याला पुढे जाऊन अजून क्लिअर होईल. मग इथे आपल्याला दिसतंय की कुठेतरी याचं मुळांपासून, मग मूळ कुठेतरी ब्रह्मापासून निर्माण झालेलं आहे हे भौतिक जग आणि मग त्याच्या ज्या शाखा पसरलेल्या आहेत खाली, त्या शाखा आणि त्याची पानं जी आहेत ती वैदिक मंत्र आहेत आणि त्याच्या ज्या शाखा सगळ्या पसरलेल्या आहेत त्या खाली वर पसरलेल्या आहेत आणि मग ज्या वरती पसरलेल्या आहेत त्या सर्व कुठेतरी वरच्या लोकांना जात आहेत, म्हणजे देव लोकाला, स्वर्ग लोकाला जात आहेत. मग ज्या पृथ्वी लोकाला जात आहेत त्याच्या खालच्या शाखा आणि त्याच्याही खालच्या शाखा या कुठेतरी अत्यंत तिसऱ्या ज्या नरक यातनांमध्ये आणि ज्या नरकात पशुयोनीमध्ये जात आहेत. मग जे कोणी शुद्ध पवित्र आहेत, ज्यांची पवित्र कर्म आहेत, ते निश्चितच वरच्या ग्रहांना प्राप्ती होतीये आणि जे कुठेतरी खालची जे नीच कृत्य करतायत त्यांना खालच्या जे इम्पायस आपण म्हणतो नीच कृत्य करणाऱ्यांना खालचे लोक प्राप्त होत आहेत. अशा प्रकारे हा मटेरियल, हे जे भौतिक जग आहे, हे अशा प्रकारे दिसतं. हे कसलं प्रतिबिंब आहे? तर एका आध्यात्मिक जगाचं प्रतिबिंब हे भौतिक जग आपल्याला दिसतंय. एका एका पाण्याच्या कुठल्याही जागी आणि एखादा वृक्ष असेल, जेव्हा एखाद्या पाण्याच्या संचयाजवळ, तेव्हा त्या वृक्षाचं प्रतिबिंब जे पाण्यामध्ये दिसतं, ते म्हणजेच हे भौतिक जग आपल्याला समोर दिसतं आहे. ज्याच्या शाखा सर्वत्र पसरलेल्या आहेत, पानं वैदिक मंत्र आहेत. कशा प्रकारे कुठेतरी या ज्या शाखा आहेत, त्या शाखा विकसित होत आहेत, पण त्या कुठेतरी अडकलेल्या आहेत. ज्या कुठेतरी सेन्स ग्रॅटिफिकेशन आपण म्हणतो, विषयांच्या वासनेमध्ये अडकलेल्या आहेत.
आणि या सगळ्यांमुळे कुठेतरी मनुष्य सर्वात शेवटी मग तो मुक्तीच्या मार्गाला लागतोय. पण त्याच्यासाठी काय, तर त्याच्यासाठी तो आध्यात्मिक वृक्ष, हा वास्तविक वृक्ष जाणणं गरजेचं आहे. पण या वास्तविक वृक्षाची ही कुठल्याही प्रकारे आपण या भौतिक जगतामध्ये निश्चितच जाणू शकत नाही. ती वास्तवता जाणणं हे खूप कठीण आहे आणि म्हणूनच हे जे प्रतिबिंब दिसतंय, ज्याच्या मुळांना पाणी घालून जेव्हा इतर वृक्ष कसे वाढतात, त्याप्रमाणे याची जी मुळं आहेत, त्या खतपाणी हे काय आहे, तर त्यांचं त्रिगुणांचं खतपाणी आहे त्याला. आणि ही जी इच्छा आहे ना, त्याचं प्रतिबिंब, इच्छेमुळे कुठेतरी त्याचं रिफ्लेक्शन, त्याच्या प्रतिबिंबामुळे मग ते इतर फांद्या ज्या आपल्याला दिसतायत, त्या मनुष्य एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, दुसऱ्या फांदीवरून तिसऱ्या फांदीवर, कारण त्या इंद्रिय विषयांमध्ये अडकलेली आहे. व्यक्ती भौतिक जगामध्ये आहे आणि म्हणूनच ही कुठेतरी त्या निरनिराळ्या लोकांमध्ये त्यांना जन्म देतीये. कारण त्यांच्या ज्या इच्छांमुळे भगवंतांनी सूट दिलेली आहे. मग पुढे जाऊन आपल्याला बघायचंय की जी आध्यात्मिक आणि भौतिक प्रकृती ही भगवंतांचीच आहे. पण पण बॉल इज इन अवर कोर्ट. एव्हरी टाइम मी प्रत्येक वेळी याचा उल्लेख असतो कुठेतरी. मग आपल्याला ठरवायचंय की हे आध्यात्मिक ज्ञान घेऊन पुढे जायचंय, उन्नती करायची का भौतिक जगतामध्ये त्या इंद्रिय विषयांमध्येच अडकून पडायचंय. आणि मग अडकून पडायच्या इच्छा करायच्या आहेत, मला आज हे हवंय, मला आज ते. मग कुठेतरी मांसाहार करणारी व्यक्ती स्वतःचा जन्म ठरवून बसते. म्हणजे प्रभुपादांनी तात्पर्यात दिले, फिशिंग करणारी व्यक्ती कशा प्रकारे आत्ता उपभोगतीये, पण त्याला भोगायचंय काय, तो पुढचा जन्म माशाचा मिळणार आहे. म्हणून आत्ता उपभोग घ्या, पण त्याचे भोगही भोगा. अशा प्रकारे मग त्या कर्मांचे भोग म्हणून मग या तिन्ही त्रिगुणांचा प्रभाव म्हणून या निरनिराळ्या योनींमधून जन्म प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशी ही सर्वत्र पसरलेली मुळं आहेत आणि ही भौतिक जगताचं म्हणजे आध्यात्मिक जगताचं प्रतिबिंब आहे. त्याच्यामुळे या मानवी समाजाच्या सकाम कर्माशी ही भौतिक जग बांधलं गेलेलं आहे. जसं आपण परवा बघितलं की मग ही मोहमाया आहे सगळी. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रिपूंनी ही मोहमाया सगळं त्याचं आवरण आहे आणि त्याच्यामध्येच हा जीवात्मा आहे. हा त्रिगुणांच्या प्रभावाखाली या मोहमायेमध्ये जगतो आहे आणि म्हणून तो सकाम कर्माशी, जी राजसिकता आहे ती कुठेतरी सकाम कर्मांशी बांधली गेलेली आहे आणि म्हणून या इच्छा केल्या जात आहेत आणि त्या इच्छांनी त्या निरनिराळ्या योनींमधून प्रवास करतोय मनुष्य. आणि मग एका भक्ताला याच्यामधनं एकच मार्ग आहे की मग या वृक्षाला मुळापासून कापायचंय. डिटॅचमेंट. याच जगतामध्ये राहून पण त्याच्यापासून कुठेतरी पूर्णपणे मुळं त्याची कापायची आहे. हरे कृष्ण माताजी. सुकन्या माताजी. हरे कृष्ण. सुनैना माताजी. हरे कृष्ण. 15.3 ते 4. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर गेलेल्या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या वृक्षाचं वास्तविक जे आध्यात्मिक रूप आहे ते या जगतामध्ये अनुभवता येत नाही. कारण याचा आदी अंत मध्य याचा आधार कोणीच या वास्तविक वृक्षाचा म्हणजे वास्तविकता आहे ती प्रत्येक ती आध्यात्मिक, ती भगवंतांची प्रकृती आहे. आध्यात्मिक जग आहे ते कोणीही जाणू शकत नाही कारण मनुष्याने खोलवर पण याच भौतिक जगतामध्ये ही जी खोलवर मुळं गेलेली आहेत, या मुळांना जर निश्चयाने, जर ज्ञानाच्या शस्त्राने हे सर्व ज्ञान घेऊन ती कुठेतरी आत्मबद्ध होतोय. या भौतिक जगतामध्ये या सगळ्या इच्छेंनी, वासनांनी आत्मबद्ध होतंय हे ज्ञान घेऊन त्या ज्ञानाच्या
आधारे जेव्हा अनासक्त होऊन मनुष्य या ज्ञानाच्या शस्त्राने त्या वृक्षाला छेदतो, जेव्हा त्या मुळांनाच कापून टाकतो, तो निश्चितच तो त्या परमपुरुषांना जाणू शकतो. आणि मग मनुष्याने असं स्थान शोधावं की पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून यावं लागणार नाही. त्यासाठी काय, तर आध्यात्मिक उन्नती. आणि म्हणून त्या भगवंतांना शरण गेलं पाहिजे. ज्या आत्मा हा ज्या परमात्म्याचा अंश आहे, की जे भगवंत हे जे सृष्टीचे बीज देणारे पिता आहेत, की ज्यांनी सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि ज्यांनी विस्तार केलेला आहे, की हेच सर्व जगताचे, मग या प्राकृत जगताचे हे सर्व हे निर्माते आहेत. ब्रह्मा हे दुसरे निर्माते आहेत, पण प्रत्यक्ष बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. आणि म्हणूनच या भगवंतांना या ठिकाणी शरण गेलं पाहिजे. म्हणून नुसती ती मुळं जाळून उपयोग नाही, कारण कुठेतरी त्याची अंशाने ती तिथे उपस्थित राहतात आणि पुन्हा मग कुठेतरी त्या भौतिक जगतामध्ये घसरण्याची भीती असते. कारण कुठेतरी ती छोट्या छोट्या स्वरूपामध्ये जर त्याचं कणरूप राहिली, तर मग ते तसंच असतं. पण त्याला जर मुळापासूनच छेदून टाकलं, कापून टाकलं, म्हणून ते ज्ञान अवगत आहे. मग कसं करायचं हे? तर त्यासाठी ज्ञानाने, मग जास्तीत जास्त ज्ञानाचं आत्मसात करण्याचा प्रयत्न, ज्ञानाला आत्मसात करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एका उत्तम गुरुकडून हे मार्गदर्शन घ्यायचा प्रयत्न करायचा आहे आणि भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला विलीन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. या सर्व गोष्टींनी हे निश्चितच जाणता येतं. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, ज्या धामाला, की पुन्हा या परमधामाला, म्हणून असं धाम शोधायचं आहे की तिथे काय, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्वत् यद्वत्त्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जो त्या धामाला पोचतात ते पुन्हा या भौतिक जगात परत येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा ज्या गोलोक धामाला आपण आधीही बघितलंय, की ज्या गोलोक धामाचं असं चित्र आहे, की जिथे सूर्य चंद्र हे भगवंतांचे डोळ्यांनी येतो. तिथे सूर्य चंद्रांची आवश्यकताच नाहीये. तेज आहे ते भगवंतांपासूनच तेज आहे. कुठल्याही प्रकारच्या विजेने काही प्रकाशित होत नाही. जे या धामाला पोचतायत या भौतिक जगतामध्ये पुन्हा परतून येत नाहीत. ज्या गोलोक वृंदावनाचं वर्णन आपण आधी ऐकलं, ज्या वैकुंठामध्ये जिथे जिथे सर्व स्त्री पुरुष किती सुंदर सुडवलं असे स्त्री पुरुष सर्व भगवंतांच्या सेवेमध्ये त्यांनी स्वतःला अर्पण केलेलं आहे. कारण भगवंत जाणतायत की जीव काय करतोय, जीव संघर्ष करतोय. कशाशी संघर्ष करतोय? म्हणून भगवंत म्हणतायत, मी वाट बघतोय की त्या आध्यात्मिक जगतामध्ये ज्ञान देऊन त्या आध्यात्मिक मार्गावर उन्नती साधून कशा प्रकारे मग किती जन्म घेऊन पण त्या जीर्ण देहाला त्यागून पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये परतायचं नसेल, मग त्याच्यासाठी खूप तप साधना पाहिजे. मग अनेक हजारो लाखो जन्म घ्यायला लागतील. पण निदान त्या आध्यात्मिक मार्गावरती कुठेतरी साचपडून आपण मार्गस्थ तर होऊ, कुठेतरी सुरुवात तर केली जाईल. आणि कारण भगवंत म्हणतायत, मी वाट बघतोय. मग ते भगवंत गोलोक धामाला भक्ताची वाट बघतायत. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियाशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हे बद्ध जगातील जीव कसे, तर इंद्रिय, मग सगळ्या इंद्रिय विषयांच्या वासनेमध्ये कुठेतरी या बद्ध जीवनामुळे ते मन, बुद्धी आणि तो खोटा अहंकार जपतायत. आणि त्या मनासह जी ज्ञानेंद्रिय आहेत ना 5, मग जो आपण ज्ञानेंद्रिय बघितली 5 घोडे आहेत, डोळे, कान, नाक, त्वचा आणि काय, डोळे, नाक, त्वचा, जीभ आणि कुठे ते राहिलं माझं, डोळे, नाक, कान, त्वचा आणि स्पर्श. अशा प्रकारे ही जी 5 इंद्रिय आहेत, मग ही स्पर्श करणारी, कुठेतरी ज्ञानाने ज्ञान देणारी इंद्रिय, संवेदनशील, संवेदना दर्शवणारी इंद्रिय आहेत. काय बघायचंय, काय खायचं आहे, काय ऐकायचं आहे, काय बघायचंय, म्हणजे कुठल्या डोळ्यांनी काय बघायचंय, कशाचं स्पर्श ज्ञान हवंय, कारण त्या जिभेला सगळे चोचलेत हो. हे हवंय, ते हवंय, कुठेतरी त्या सगळ्या गोष्टींशी
आजच ऐश्वर्या माताजी खूप सुंदर सांगत होत्या. मग बऱ्याच वेळेला त्यांनी भक्तांना बघितलंय, बऱ्याच वेळेला देवळामध्ये बघितलंय, की मग महानैवेद्य, मग नैवेद्य अर्पण केला जातो. पण यानंतर कुठेतरी मीठ राहिलं आहे का? किंवा कुठेतरी कुठला तरी काही पदार्थ घालामध्ये त्याचा घालायचा राहिलाय, तर त्यानंतर ते ऍड केलं जातं आणि नंतर सगळ्यांना महाप्रसाद दिला जातो भक्तांना. पण माताजी म्हणाल्या तसं नाही. कारण जे भगवंतांना अर्पण केलेलं आहे, मग जरी ते खारट असलं, जरी त्याच्यामध्ये कमी मीठ असलं, म्हणून पूर्वी मीठ वाढलं जायचं ताकात, नैवेद्याच्या ताटात सुद्धा, की मग कृष्ण भगवंत सुद्धा ते घेतील आणि मग ते व्यवस्थितपणे परिपूर्ण होईल. म्हणून जे भगवंत घेतायत, जे सनातन, जे भगवंतांचे जीव आहेत आणि म्हणूनच या इंद्रियांशी का? कारण मग कुठेतरी सगळ्या वासना येत आहेत ना. त्या मन आणि बुद्धी आणि अहंकार, खोटा अहंकार जपला जातोय. आणि मग काय बघायचंय, काय ऐकायचं आहे, या गोष्टीचं कुठे तारतम्य राहत नाहीये. आणि या 6 इंद्रियांसह, या 5 इंद्रियांसह मनाबरोबर मनुष्य झगडतोय का? कारण या 84 लक्ष योनींमधून जन्म घेण्यासाठी ही इच्छा करतोय, ती इच्छा करतोय, ती इच्छा करतोय. मग त्या इच्छेतून तसे जन्म मिळतायत आणि म्हणून तो झगडतोय कशासाठी? तर या भौतिक जगतामध्येच झगडतोय. कारण त्या भौतिक जगतामध्येच पुन्हा त्या मृत्यू लोकामध्येच त्याची प्राप्ती होतीये, त्याला प्राप्ती होतीये. आणि हे भगवंत जाणतायत, म्हणूनच भगवंत म्हणतायत, भगवंत हे आध्यात्मिक ज्ञान देऊन, ही इच्छा जरी भगवंतांनी दिली असली तरी हे ज्ञान भगवंतांनीच दिलेलं आहे, ज्याला ग्रहण करून आपल्याला काय जाणायचंय आणि जे जाणून आपण या भौतिक जगतामध्ये सुद्धा हे सुख प्राप्त करू शकतो. कारण मग हे इतर जे, कारण हे जे जीव वेगवेगळे जन्म घेत आहेत बघा, शरीरम यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गंधानि वाशयात्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण ज्याप्रमाणे माताजी. हरे कृष्ण. नाही, सॉरी मनात माताजी नको. कोणी वाचा. ज्याप्रमाणे वायू हा. आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, ज्या आत्म्याचं आपण आधी ज्याला बघितलं, की मग वस्त्र आहे हो ते. एक आत्मा, आत्म्याने एक शरीर धारण केलं आहे, ते जीर्ण झाल्यानंतर ते वस्त्र टाकून दुसरं वस्त्र धारण करतो. आणि त्याचप्रमाणे त्या ज्या संकल्पना असतात त्या शरीराशी निगडीत, त्या संकल्पना दुसऱ्या देहामध्ये धारण करतो. मग त्या वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना असतात. जसं आपण एखादी उदाहरण घेतलं वायू बरोबर. जसा वाऱ्याबरोबर मग एका रस्त्याने चाललो आहे आणि त्या रस्त्याने जाताना गुलाबाचा एकदम सुगंध येतो आणि आधी तो अगदी थोडा असतो, थोडं पुढे जातो, पुढे जातो, पुढे जातो, म्हणजे तो सुगंध कुठेतरी पुढे गुलाबाची बाग आहे हे निश्चित कुठेतरी दर्शवत असतो. आणि मग त्या गुलाबाच्या बागेजवळ ऍक्च्युली आल्यानंतर तो अगदी स्ट्रॉंगली सुगंध येतो. आणि मग त्याच्या पुढे पुढे जेव्हा त्या बागेपासून थोडं दूर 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 जातोय आणि मग काही जर इतर काही अ, अ, तिथे जर पदार्थ पडलेले असतील किंवा काही कचऱ्याचे पदार्थ पडलेले असतील आणि तेथून काही जर जर अ, अ, चांगला वास येत नसेल, दुर्गंध येत असेल, तर काही क्षणानंतर त्या सुगंधाचं दुर्गंधात रूपांतर होतं. किंवा ज्या प्रकारचा वास असतो, ज्या प्रकारचा वास असतो तो आपल्याला वास येतो तेव्हा. म्हणजे तो गुलाबाचा सुगंध तिथेच टाकला जातो आणि पुढचा सुगंध धारण केला जातो. जो काही गंध आहे तो धारण केला जातो. म्हणजेच काय, आणि त्याचप्रमाणे हा आत्मा काय करतोय, की एका शरीराशी निगडीत, मग एका जन्मामध्ये जर कुत्र्याचा जन्म घेतला तर तो भॉ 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 करायचे म्हणून त्याला माहितीये. मग त्याच शरीराने तो देह त्यागून जर मांजराचा जन्म घेतला तर संकल्पना, त्या मन बुद्धीला ज्या संकल्पना द्यायच्या आहेत, मग तो जो संच आहे तो दुसऱ्या शरीरामध्ये काय म्याव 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 म्याव, कारण त्या मांजराचं शरीर जर धारण केलं, अशा या संकल्पना तो धारण करतो. एका देहाला टाकून दुसऱ्या देहाला धारण करत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण मेधा माताजी. हरे कृष्ण. हा. अशा अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिये प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं बघितलं की मन, मग त्या मनाच्या संकल्पना,
आणि कशाशी निगडीत? आणि म्हणून भगवंत म्हणतायत की ह्या एका देहातून दुसऱ्या देहात जाण्यासाठी या मनाबरोबर ह्या ज्या इंद्रियांची कुठेतरी संघर्ष चाललेला आहे. मवैवांशो जीवलोके, पण हा सनातन अंश आहे तो माझाच अंश आहे आणि माझा अंश झगडतोय कशासाठी? त्या भौतिक जगतामध्ये झगडतोय. या वेगवेगळ्या संकल्पना धारण करून दुसऱ्या देहांमध्ये प्रवेश करण्यासाठी, त्या भौतिक जगतामध्ये कुठेतरी नवीन जन्म घेण्यासाठी. आणि म्हणूनच तो आत्मा एका शरीराला त्यागून दुसरं शरीर धारण करतो आहे. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा. हरे कृष्ण हरे माताजी. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहे तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ही जी भ्रमंती आहे, हे जे झगडणं चाललेलं आहे, हे झगडणं थांबवण्यासाठी ज्या पहिल्याच श्लोकामध्ये की मग कुठेतरी ती अनासक्ती आणि त्या मुळाला छाटून टाकलं पाहिजे. कारण त्या इंद्रिय विषयांच्या वासनाच कुठेतरी त्या भौतिक जगतामध्ये फिरवतायत त्या ह्याच्यातनं. पण हे हे कोण जाणेल? तर ज्यांनी ज्ञानाचे चक्षु धारण केले. हे ज्ञान ज्यांनी घेतलं आहे. बाकी सगळं अज्ञान आहे हो, भगवंतांनी सांगितलंय. मग हे ज्ञानाने जाणून जो आध्यात्मिक उन्नती साधतो आहे, तो निश्चितच या भौतिक जगतामध्ये पुन्हा परतून येणार नाही. जसं आपण म्हणतो, मी म्हटलं मघाशी, की मग एखादी व्यक्ती मृत्यू पावते, तेव्हा स्मशानामध्ये त्या व्यक्तीवरती अंत्यसंस्कार केले जातात. तेव्हा दुसरी व्यक्ती जेव्हा हे सगळं अनुभवत असते, तेव्हा त्या व्यक्तीच्या मनातले विचार करत असतात, की हे किती नश्वर आहे सगळं. आणि म्हणून त्याच्या मनामध्ये जेव्हा त्या वेळेला ते जाणून ते विचार येतात, की खरंच हे सगळं नश्वर आहे आणि ह्या भौतिक जगताची का आपण एवढी ओढ धरलेली आहे. आणि मग त्याला कुठेतरी ती खरी आणि ती फॅक्ट आणि ती सत्य परिस्थितीची कुठेतरी जाणीव होते. पण ते किती वेळासाठी हो, ते खूप क्षणभंगूर असतं. म्हणून ती बऱ्याच वेळेला मी आता हे भौतिक जगातलं उदाहरण देते. पण भारत तांब्यांची कविता मला प्रत्येक वेळी आठवते. "जन पळभर म्हणतीला हाय, हाय." का या व्यक्ती म्हणतात, की त्यांना यात ज्ञान नसतं त्याचं. आणि म्हणून मग तेवढ्या क्षणापुरतं वाटतं, की आपण भौतिक जगताचं सगळं काय आपण याच्यामध्ये अडकलेलो आहोत, काय हे सुख आहे, काय घेऊन जायचंय वरती किंवा हे सगळं नश्वर आहे तेवढ्यापुरतं. परंतु पुन्हा जेव्हा व्यक्ती बाहेर येते आणि पुन्हा आपल्या भौतिक जगतामध्ये येते, पुन्हा त्या सगळ्या चक्रामध्ये अडकते, पुन्हा ते सगळं हाव, पुन्हा ती सगळी वासना, इंद्रिय विषयांबद्दलच्या वासना, आकर्षण सगळं, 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 सगळं पुन्हा निर्माण होतं. म्हणून त्या ज्ञानाचे चक्षु ज्याला आहे, म्हणून ते ज्ञान जास्तीत जास्त आध्यात्मिक ज्ञान जेव्हा आत्मसात केलं जाईल, ती व्यक्ती निश्चित जाणेल, की या बंधनांमध्ये अडकायचं नाहीये आणि निश्चित त्या भगवंतांच्या धामासाठी निदान मार्गस्थ होण्याचा, कुठेतरी मार्गावरती मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि अशा प्रकारे ज्ञानाचे चक्षु ज्याला आहेत, जसं आपण 13व्या अध्यायातही जाणलं, की जी व्यक्ती जाणतीये, की आत्मा आणि शरीर हे वेगवेगळे आहेत, हा आत्मा शरीरात मिसळत नाही, त्याला ते ज्ञानाचे चक्षु आहेत. त्याच प्रकारे जसं आपण म्हणतो, की एखादी कार इथे तुम्हाला चित्रात दिसतंय, कार बिघडलीये, तर तो कारचा ओनर डोकं किती फोडून सुद्धा त्याला त्यातलं कळत नाहीये, त्यातलं ज्ञानच नाहीये, तर तो कशी ती गाडी रिपेअर करू शकेल? पण तीच गाडी त्याने जर गॅरेजमध्ये आणली, तर तो गॅरेजचा मेकॅनिक बघा ताबडतोब काय त्याचा डिफेक्ट आहे तो जाणून ती गाडी रिपेअर करू शकेल. तसंच ते ज्ञानाचे चक्षु आहेत त्याला. त्याला त्या गाडीच्या संदर्भात जे टेक्निकल ज्ञान आहे, त्या ज्ञानाच्या चक्षुमुळे ती गाडी तो नीट करू शकतो. त्याच प्रकारे ज्ञानाचे चक्षु असलेली व्यक्ती पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत यायचा विचार करणार नाही आणि निदान ती आध्यात्मिक मार्गावर स्वतःला उन्नत करण्याचा प्रयत्न करेल, मार्गस्थ करण्याचा प्रयत्न करेल. मग हे ज्ञानाचे चक्षु कोण देतात? तर उत्तम आध्यात्मिक गुरु, जे चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसतायत चित्रामध्ये, ज्यांच्या अवतीभोवती मग गोस्वामी ज्या 6 गोस्वामींचं वर्णन केलेलं आहे. सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी असे वेगवेगळे गोस्वामी आहेत. जे चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये म्हणजे हरिदास ठाकूरांची कथा, की ज्यांना नामाचार्य म्हटलेलं चैतन्य महाप्रभूंनी अशी सर्वांना जवळ केलं आणि सर्वांना हे ज्ञान संपादन केलेलं आहे, प्रदान केलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 15.11 प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात. परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही.
15.12 अखिल अखिल जगताचा अधिकार नाहीसे करणारे सूर्याचे अंधकार. तेज अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच ज्यांनी आत्मसाक्षात्कारी भावना जपासलेली आहे त्याला निश्चितच हे ज्ञान आहे. पण बाकी इतर ज्यांनी स्वतःला मग मी शरीरच आहे आणि त्या देहधारी भावनेशीच मी आत्मा नसून मी शरीर आहे आणि या शरीराच्या देहधारी भावनेशीच जो निगडीत आहे त्याला या मार्गावरती मार्गक्रमण करणं प्रयत्न करूनही त्याला यातलं कळणार नाही, कारण त्याला त्याचं ज्ञानच नाहीये. हे ज्ञानाचे चक्षु मग एक उत्तम आध्यात्मिक गुरु याचं ज्ञान देऊ शकतो आणि तोच या मार्गावरती मार्गस्थ करू शकतो त्या व्यक्तीला. इतर व्यक्ती हे जाणू शकत नाहीत. आणि म्हणून मग भगवंतांनी ज्या 7व्या अध्यायात की मग भगवंतांना जाणायचं आहे तर पाण्याच्या रसामध्ये सुद्धा भगवंत आहेत, बलवानांच्या बलामध्ये आहेत, शक्तिमानांच्या शक्तीमध्ये आहेत, बुद्धिमानांच्या बुद्धीमध्ये भगवंत आहेत. भगवंतांना उपासायचं असेल, जर उपासना करायची असेल तर निश्चित तसं या सूर्य चंद्राच्या तेजामध्ये ही जी उष्णता ज्या अधिदैव रूपामध्ये विश्वरूपामध्ये आपण बघितलं, भगवंतांनी जे विश्वरूप दर्शन दाखवलंय त्यांच्यामध्ये हजार सूर्य अवकाशामध्ये प्रकट झाल्यावर तितकी सुद्धा तुलना की तितकं तेज कुठेतरी आहे की जे विश्वरूप दर्शनाला कुठेतरी इतकी प्रखरता त्या विश्वरूपाची आहे. आणि म्हणून जो काही अग्नी बाहेर पडत आहे त्यांनी ही सगळ्या विश्वाची उष्णता आहे आणि त्यापासूनच विश्वाला ही सगळी उष्णता आणि सगळं उत्सर्जित होत आहे त्या अग्नीपासून. गामाविश्य च भूतानि धारयाम्याह मोजसा पुष्णामि चौषधिः सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. मग भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थिर राहतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसाचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या वनस्पतीच्या रसामध्ये मग ज्या चंद्रापासून वनस्पतींना रस मिळतो तो पुरवठा भगवंतांपासूनच होतो. म्हणून भगवंत हे आपले पालन करते आहेत आणि ज्यांच्या माध्यमाद्वारे आपलं पालन करता आहेत, अशा ज्या पुरवठा करतायत आपल्याला ते भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली. आणि म्हणूनच प्रत्येक ग्रहलोकामध्ये ज्या गर्भोदकशाही विष्णूचा मी उल्लेख केला होता की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंत गर्भोदकशाही विष्णू या तत्व त्यांचं प्रवेश करतायत. आणि म्हणूनच मग हे तत्व काय आहे आणि नाहीतर हे ग्रह मोठाले ग्रह कशा प्रकारे अवकाशामध्ये एवढे एकत्र तरंगतायत ना. ते एखादं कलिंगड आपण घेतलं आणि ते घेऊन खाली टाकलं तर ते कलिंगड खाली पडेल हो. परंतु ज्या भगवंतांनी या ब्रह्मांडांमध्ये या ग्रहांमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या तत्वानेच हे कुठेतरी अवकाशामध्ये तरंगतायत, आपल्या कक्षेमध्ये स्थिर आहेत. असं हे जे काही भगवंतांपासून ती उत्पत्ती आहे. मग अजून कुठे भगवंत जाऊ आपण पूजू शकतो, भगवंतांना जाणू शकतो? काय आहे भगवंतांपासून? अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पंचाम्यन्नं चतुर्विधम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरिता मी प्राण व अपान वायूशी सहयोग साधतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ज्या आपण बघितलं अन्नकोश, जो प्राणकोश, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. ज्या 13व्या अध्यायामध्ये आपण वेदांत सूत्रामध्ये ज्या कोशांना ज्या व्यासमुनींनी लिहून ठेवलेलं आहे की कशा प्रकारे भगवंतांना कुठे जाणू शकतो आणि कुठे आहेत भगवंत त्या अन्नाच्या. मग ज्या अन्न पचन करण्याकरता ज्या प्राण अपान वायूशी संबंध जोडला जातो, जे त्यांना संतुलित राखलं जातं, ते संतुलन कशामुळे? तर भगवंतांमुळे. देहामधील जठराग्नीमध्ये मी आहे. मग कुठेतरी सगळं जर कुठेतरी अपसेट झालं तर बघा मनुष्याला कुठेतरी मग
त्या गोष्टींना तोंड द्यायला लागतं. ज्या कुठेतरी वेगळ्या प्रकारचं अन्न ग्रहण केलेलं आहे, मग ती सगळी ऍसिडिटी होणं किंवा सगळं, मग ह्या सगळ्याचं संतुलन कशा प्रकारे, मग ह्या सगळ्याचं ज्ञान घेणं हे कसं, तर भगवंतांनी सांगितलं की सात्विकता ही कुठल्या अन्नातून येते, राजसिकता कुठल्या, तामसिकता कुठल्या, मग कशा प्रकारे भगवंत त्यामध्ये त्या सगळ्या जठराग्नीला भगवंत संतुलित करताय, या सगळ्याचं ज्ञान घेतल्याशिवाय ते संतुलन कसं राखलं जाईल. आणि म्हणून त्या 4 प्रकारचं, मग जे आपण खातो, चावतो, पितो, चोखतो, या सगळ्या प्रकारचं जे अन्न आहे त्या सगळ्याचं पचन करण्याकरता जो जठराग्नी आहे त्यामध्ये मी उपस्थित आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्यच मी आहे. निस्संदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून तर भगवंतांनी हे ज्ञान आपल्याला दिलं, कारण स्मृती या भगवंतांपासून आहे हो. आपण लक्षात ठेवू शकतोय, आपण ते ज्ञान ग्रहण करू शकतोय, म्हणून भगवंतांपासूनच या स्मृती आहेत. म्हणून हे भगवद्गीतेचं ज्ञान भगवंतांनी काय या जीवात्म्याला दिलंय, जो जीवात्मा भगवंतांचाच अंश आहे हो. भगवंतांपासूनच त्या स्मृती आहेत, ज्ञान आहे, विस्मृती आहेत. प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत निवासित आहेत आणि सर्व वेदांद्वारे भगवंतांना जाणता येतं. आणि म्हणून मग 17व्या अध्यायामध्ये खूप सुंदर उल्लेख केलेली एक कथा आहे, जी आपण नंतर जाणू, की ज्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे, 18व्या अध्यायामध्ये आहे, की मग या यज्ञांपासून कुठेतरी महात्मे सुद्धा पवित्र होऊ शकतात. मग त्या यज्ञाचा उल्लेख करताना ती खूप सुंदर कथा आहे, जिथे 15व्या अध्यायाचाही मी उल्लेख सांगेन. कारण जे हृदयामध्ये वसलेले आहेत त्या भगवंतांपासून, मग ज्या सायंटिस्ट किंवा जे काही प्रूव्ह करतायत की ही ज्या ऊती आहेत त्या मेंदूमध्येच आहेत फक्त आणि हृदयापासून काही नाहीये, पण जे काही आहे ते हृदयापासून कसं आहे, तर ती खूप सुंदर दक्षाची गोष्ट आहे, की दक्ष प्रजापतीचं मुंडकं छाटलं जातं, कारण ते शिवांना योग्य असं स्थान देत नाहीत, म्हणून सतीमाता म्हणजे शिवांची पत्नी ही तिथेच यज्ञामध्ये आहुती देते, कारण आपल्या वडिलांनी शिवांना योग्य स्थान दिलेलं नाहीये. आणि हे जेव्हा हे शिवांच्या कानावर जातं, तेव्हा शिव क्रोधित होऊन उठतात, कारण एका वैष्णवीचा अपमान झालेला आहे आणि अशा वैष्णवीचा अपमान ते सहन करू शकत नाहीत. आणि म्हणूनच मग ते शिरच्छेद करतात. कोणाचा? दक्ष महाराजांचा. की मग जरी ते तडफडत असतात तरी ब्रह्मदेव याचना करतात की तुम्ही त्यांचं शिर त्यांना परत द्या, तर नाही, त्याची पात्रता नाहीये ते शिर धारण करण्याची, तुम्ही त्याला बकरीचं शिर लावा. मग बकरीचं शिर धारण करून सुद्धा दक्ष तिथे यज्ञ पूर्ण करतात आणि ते शिवांना शरण जातात. म्हणजे जरी त्यांनी ते शीर बदललं असलं तरी त्यांच्या हृदयामध्ये भगवंत आहेत आणि त्या हृदयापासून ज्या इच्छा आहेत, ज्या स्मृती आहेत, त्या स्मृती त्यांच्या हृदयामध्ये होत्या. म्हणूनच ते सगळं यज्ञाचं पूर्ण करू शकले. म्हणून तो यज्ञ तारून नेतो, यज्ञ त्या पवित्र करतो, ज्या महान व्यक्तींना सुद्धा पवित्र करतो. असे भगवंत जे हृदयामध्ये निवास करतात त्यांच्यापासूनच हे ज्ञान, विस्मृती, स्मृती हे सर्व काही आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांनी कुठेतरी तारून नेलेलं आहे. म्हणून ते बकरीचं शिर धारण केलेले दक्ष सुद्धा भगवंतांना, शिवांना शरण जातात, कारण भगवंत हृदयामध्ये निवास केलेला आहे भगवंतांनी. अशी सुंदर कथा आपल्याला तेव्हाही ऐकवली जाईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. च्युत, क्षर आणि अच्युत, अक्षर असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतात प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. 15.17 या या दोहो व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जसं मी म्हटलं की आपण या परमात्म्याचे अंश आहेत. मग ही क्षर म्हणजे च्युत,
हे भौतिक जगतातील जीव आणि अच्युत हे आध्यात्मिक जगतातील जीव, या दोन्हीची निर्मिती मग जे आपल्याला दिसत आहेत देवी देवता ज्या अत्यंत निकट आहेत, आध्यात्मिक आहेत, ज्या भगवंतांना शरण जात आहेत कारण त्यांना तितकी त्यांची पात्रता आहे. आपण त्या मार्गावरही अजून कुठेतरी नाही आहोत हो, कारण तितकी आपली पात्रताही नाहीये. आणि म्हणून जे भगवंतांना शरण जात आहेत, च्युत आणि अच्युत दोन्ही जीव भगवंतांना शरण जात आहेत. भौतिक जगतामधील सर्व जीव हे च्युत आहेत आणि आध्यात्मिक जगतातील सर्व जीव हे अच्युत आहेत, इनफॉलिएबल आणि फॉलिएबल, क्षर आणि अक्षर असे हे दोन प्रकारचे जीव आहेत. पण या जीवांचा पालन करता कोण आहे? जो परब्रह्म, जो परमात्मा, कारणांचे कारण, परम कारण, परमतत्व पुरुषोत्तम ह्या सगळ्याचे पालन करता आहेत. त्यांनी या त्रिलोकाची निर्मिती, या त्रिलोकामध्ये जाऊन ते सर्व जीवांचं पालन पोषण करीत आहेत. म्हणजे आध्यात्मिक जगताची ही निर्मिती त्यांनी केलेली आहे आणि ज्या भौतिक जगताची ही मोहमाया ही त्यांचीच आहे, योगमाया ही त्यांचीच आहे. आणि म्हणूनच या क्षर आणि अक्षर, च्युत आणि अच्युत याच्या पलीकडे जे आहेत ते परमात्मा आहेत, ते परमतत्व भगवंत प्रत्यक्ष पुरुषोत्तम आहे. आणि ते अव्ययी आहेत कारण या सगळ्यापासून ते अलिप्त आहेत. ते 6 ऐश्वर्यांनी नटलेले आहेत, ज्यांच्याकडे ज्ञान आहे, ज्यांच्याकडे सौंदर्य आहे, ज्यांच्याकडे सामर्थ्य आहे आणि ज्यांनी सर्व काही असून सुद्धा ज्याचा त्याग केलेला आहे, संन्यास आहे, अशा प्रकारचे सर्व ऐश्वर्यांनी नटलेले, 6 ऐश्वर्यांनी नटलेले असे भगवंत आहेत. आणि हे सगळ्यापासून ते अलिप्त आहेत. कुठल्याही सगळी कर्म केली आहेत, जन्म अजन्म आहेत ते, कारण ते प्रकट होत आहेत प्रत्येक युगामध्ये ते आपल्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत आणि सगळ्या प्रकारची कर्म करून सुद्धा त्या कर्माच्या कुठल्याही बंधनात अडकत नाहीये, कारण त्या कुठल्याही प्रकारच्या त्रिगुणांचा त्यांच्यावरती कुठलाही प्रभाव नाहीये, कारण ते सगळ्यापासून अलिप्त आहेत. आणि असे हे अव्ययी भगवंत हे त्रिलोकामध्ये प्रवेश करून सर्वांचा पालन पोषण करीत आहेत. अशा या भगवंतांना आपल्या या 15व्या अध्यायात परिपूर्ण ज्या वेदांत सूत्रामध्ये दिलेलं आहे, यस्माक्षरमती तोहम अक्षरादपि चोत्तमः अतोस्मी लोके वेदे च प्रतितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अति दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या व्यास मुनींनी जे भागवत लिहिलेलं आहे, त्या भागवतामध्ये भगवंतांना पूर्णपणे व्यक्त केलेलं आहे. ज्या भगवद्गीता ही प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेलं हे सर्व ज्ञान आहे आणि हे सगळं ज्ञान आपण घेतो आहोत, तरच आपण कुठेतरी आध्यात्मिक उन्नती साधू शकतोय. कारण ज्या वेदांना जाणायचंय, ज्या वेदांचा शास्त्रांचा अभ्यास करू, तर त्या पुरुषोत्तमाला जाणलं नाही तर त्या वेदांना काय जाणलं? कारण ज्या वेदांत सूत्रामध्येच हे सर्व उल्लेखलेलं आहे. ज्या पुरुषोत्तमांचा उल्लेख, म्हणून पुरुषोत्तम म्हणून या सर्व क्षर आणि अक्षर याच्या पलीकडे, च्युत आणि अच्युत याच्या पलीकडे जे परमात्मा आहेत, ते या जगतामध्ये, या वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहेत. ज्या देवी देवता त्यांच्या अत्यंत निकट आहेत, ज्या आपण ज्या ब्रह्मांना बघितलेलं आहे की जे महाविष्णू, मग ज्यांना ती जबाबदारी दिली गेली सृष्टीच्या निर्मितीची, तेव्हा त्यांनी महाविष्णूच्या तत्वावरती भगवंतांचं स्मरण केलेलं आहे. ज्या शिवांनी सुद्धा भागवताचं कथन करून ज्या त्यांच्या पत्नीला, जसं शुकदेव मुनींची कथा सांगितलेली आहे, मग जेव्हा शंकर पार्वतींना हे भागवताचं कथन, भगवंतांची स्तुती कथन करत होते, तेव्हा शुकदेव मुनींनी हे झाडावरती पोपट, शुक म्हणजे पोपट म्हणून ते ऐकले. आणि पुढे हाच पोपट जेव्हा व्यासमुनींच्या पत्नीच्या पोटामध्ये प्रवेश करतो आणि मग त्यांच्या गर्भात प्रवेश करून 16 वर्ष त्या गर्भामध्येच राहतो आणि बाहेर येत नाही, कारण कुठेतरी भीती असते. शिव त्याच्यावरती चालून गेलेले, शिवांना कुठेतरी त्याच्या मागे धावलेले असतात शिव, कारण यांनी भागवत ऐकलेले न अज्ञानामध्ये, म्हणजे अज्ञात, त्यांना माहिती नव्हतं त्याचं आणि अशा प्रकारचा अपराध केलेला आहे असं ते जाणलेलं आहे. परंतु नंतर मग त्यांना ते जाणवून मग प्रत्यक्ष भगवंत व्यासमुनींच्या पत्नीच्या याचनेवरनं येतात आणि म्हणतात की तुम्ही या भौतिक जगतामध्ये या, की ज्यांनी गर्भामध्येच असताना अत्यंत त्यांच्यावर ते संस्कार आणि त्यांनी भगवंतांविषयी जे जाणलेलं आहे ते इतके जिज्ञासू असतात की मग त्यांना भगवंतांविषयी अजून जाणून घ्यायचं असतं. म्हणूनच ते थोड्याही काळ थांबत नाही, कुठल्याही प्रकारे या भौतिक जगताच्या बंधनात अडकत नाहीत आणि मग त्यांनीच हे ज्ञान परीक्षित महाराजांना दिलेलं आहे. जेव्हा 7 दिवसाचा अवधी मिळालेला आहे, त्यांना शाप मिळालेला आहे की 7 दिवसात तुमचा मृत्यू आहे, त्या परीक्षित महाराजांनी हे ज्ञान शुकदेव मुनींकडून घेतलेलं आहे.
तेच संपूर्ण भागवत जे आपल्याला दर सोमवारी प्राणचैतन्य प्रभूंचा तो वर्ग आहे, ज्याची लिंक मला वाटतं माहिती नाही, मी प्राची माताजींना विचारते, पण ती लिंक तुम्हाला या ग्रुपमध्ये शेअर केली जाईल. दर सोमवारी आपल्याकडे 6 ते 7 प्राणचैतन्य प्रभू सिंगापूरला असतात. ते ऑनलाईन वर्ग आपला घेतात आणि खूप सुंदर प्रकारे भागवताचं कथन करतात. असे हे ब्रह्मा आणि शिव जे भगवंतांची स्तुती करतात, त्यांची प्रार्थना करतात. यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजती मां स सर्वभावेन भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच एक उत्तम भक्त, मग भक्तच फक्त भगवंतांना जाणू शकतो, जो भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो, ज्याच्या मनामध्ये संशय नाहीये. जसं मी म्हटलं की आपण आधीच्या अध्यायामध्ये काही उल्लेख आलेला की मग या आध्यात्मिक मार्गावर उन्नती का होत नाहीये, का ऍडव्हान्समेंट नाहीये? कारण श्रद्धा आहे मनामध्ये, पण संशय आहे कुठेतरी. अर्जुनाच्या मनात प्रश्न होते, पण अर्जुनाला संशय कधीच नव्हता भगवंतांबद्दल, कारण त्यांनी भगवंतांना कधीच स्वीकारलेलं, आणि त्या पांडवांनी भगवंत होते म्हणूनच सगळ्या सगळ्या त्या ज्या काही अवहेलना आणि जे अपमान सगळे त्रास सहन करायला लागला, ते सगळे अगदी सहन केले होते, कारण भगवंत आपल्या बरोबर आहे. आणि म्हणूनच असे हे पांडव दैवी शक्तीचे होते आणि जे उत्तम भक्त होते. जो अर्जुन भगवंतांचा उत्तम सखा आणि प्रिय भक्त होता, आणि म्हणूनच जे भगवंतांना पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतायत की मी मी या भगवंतांचा, मी या परमात्म्याचा अंश आहे, मी आत्मा आहे आणि मी या परमात्म्याचा अंश आहे, हे जो जाणतोय तो पुरुषोत्तमांच्या या तत्वाला निश्चितच जाणू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 15.20. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे ज्ञान वेदांत सूत्रामध्ये दिलेलं आहे. ज्या वेदांत सूत्रामध्ये भौतिक जगतामधील हा पुरुषोत्तम, ज्यांना पुरुषोत्तम म्हणून हे जे प्रसिद्ध आहेत, आणि म्हणूनच या वैदिक शास्त्रांचा परम गुह्य गाभा मी तुला सांगितलेला आहे, जो मी तुला आता प्रकट केलेला आहे. आणि जो कोणी बुद्धिमान, मग एखादी बुद्धिमान व्यक्ती जी फक्त एक शुद्ध भक्तच असू शकेल, आणि असा हा बुद्धिमान व्यक्ती निश्चितच त्यांच्या प्रयत्नांद्वारे जेव्हा हे ज्ञानाचे चक्षु घेऊन तो आध्यात्मिक मार्गावर स्वतःला उन्नत करतो, जो नामस्मरणाने आणि भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला लीन करतो, तो निश्चितच या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. इति पंचदशोध्याय समाप्तः. असा हा पुरुषोत्तम योग सुंदर आपण घेतलेला आहे. बरोबर 4:30 झालेत, म्हणून मी आज काही 16वा अध्याय छोटा आहे, 16वा आणि 17वा अध्याय उद्या घ्यायचा माझा प्रयत्न असेल. काल आपली एक ब्रेक झालेला आहे, काल क्लास झाला नाही, तर आज न 2 घेता, कारण पुरुषोत्तम अध्याय हा मला पूर्ण एकच घ्यायचा होता, आणि म्हणून उद्या कदाचित आपण 2 अध्याय, कारण दैवासुर संपाद विभाग योग आणि श्रद्धात्रय विभाग योग असे कुठेतरी संलग्नता आहे त्यांच्यामध्ये. त्याच्यामुळे निश्चितच म्हणजे आपल्याला या दैवी स्वभावांना जाणून मग कशा प्रकारे पुढचाही 17वा अध्याय त्याच प्रकारचं थोडं ज्ञान देतोय, असे 2 अध्याय घेण्याचा माझा उद्या प्रयत्न असेल. तर किती पंचदशोध्याय समाप्तः. मी शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते. कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा.